वेलकम बॅक. आपण गेल्या लेक्चरमध्ये ओपॅम्पचा कंपॅरेटर म्हणून उपयोग कसा करतात त्याविषयी डिस्कस करत होतो. व्हॉट इज कंपॅरेटर? कंपॅरेटर इज अ सर्किट विच कम्पेअर्स टू इनपुट. कंपॅरेटरमध्ये दोन इनपुट मधील तुलना जी आहे ती केली जाते. तुलना करताना कशी करणार? लहान आणि मोठं, की हे इनपुट मोठा आहे, हे इनपुट छोटं आहे. दिस इज मोर ऑर लेस दॅन द रेफरन्स इनपुट. दिस इज comparison. When both the inputs are same, suppose this is your comparator. V1 and V2, these are the two inputs that we have to compare. If both these inputs are same, definitely output will be 0. लक्षात घ्या, मी काय सांगतोय समजून घ्या. कंपॅरेटरमध्ये जर समजा हाई 5 व्होल्ट आहे, हाई 5 व्होल्ट आहे, तर दोघांची तुलना काय करणार तुम्ही? दोघं कसे आहेत? सारखे, म्हणजे आउटपुट काय मिळेल? 0. येते लक्षात. जेव्हा नॉन इन्व्हर्टिंग टोकाला लावलेलं व्होल्टेज, इथं नॉन इन्व्हर्टिंग टोकाला कोणतं व्होल्टेज लावलेलं आहे? सर्किट डायग्राम बघा, V1 बरोबर. हे इन्व्हर्टिंग टोकाला लावलेल्या व्होल्टेजपेक्षा, म्हणजे कुणापेक्षा? V2 पेक्षा जास्त असेल. when V1 is greater than V2, V1 हा V2 पेक्षा मोठा असेल तेव्हा आपल्याला पॉझिटिव्ह आउटपुट मिळेल. येते लक्षात. when V1 is less than V2, म्हणजेच काय? V2 is greater than V1. इन्व्हर्टिंग टोकाला लावलेलं व्होल्टेज हे नॉन इन्व्हर्टिंग टोकाला लावलेल्या व्होल्टेजपेक्षा जास्त असेल तर आपल्याला निगेटिव्ह आउटपुट मिळेल. हे जे आउटपुट मिळतं हे सॅच्युरेशनमध्ये जातं. का जातं? मी आधी सांगितलं की हा ओपॅम्प ओपन लूपमध्ये वापरलेला आहे. ओपन लूपमध्ये त्याची गेन कशी असते? खूप जास्त असते. समजा तुम्ही 15-0-15चा 12 पॉवर सप्लाय वापरलेला आहे, तर सॅच्युरेशन व्होल्टेज किती असतं? काल आपण पाहिलं होतं 13 व्होल्ट. समजते ना? मॅक्सिमम पॉवर सप्लायपेक्षा सामान्यतः 2 व्होल्ट कमी हे सॅच्युरेशन व्होल्टेज असतं. सोप्या भाषेत जर समजा V1 V2 पेक्षा जास्त असेल तर आउटपुटला पॉझिटिव्ह 13 व्होल्ट मिळेल. जर V2 V1 पेक्षा जास्त असेल तर आउटपुटला निगेटिव्ह 13 व्होल्ट मिळेल. आणि दोघं सारखे असतील तर एक्झॅक्टली 0 आउटपुट मिळेल. असं जे सर्किट असतं त्याला आपण कंपॅरेटर असं म्हणतो. हे जे कंपॅरेटर आहेत त्याचे 2 प्रकार पडतात. कोणते कोणते 2 प्रकार? तर एक जे आपण जनरली वापरतो ते म्हणजे काय? झिरो रेफरन्स कंपॅरेटर. झिरो रेफरन्स म्हणजे काय? त्याच्या इन्व्हर्टिंग टोकाला ग्राउंडला जोडलं जातं. दॅट इज इन्व्हर्टिंग टर्मिनल इज ग्राउंडेड अँड इनपुट इज गिव्हन टू द नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल. वेन दिस इनपुट व्होल्टेज इज ग्रेटर दॅन 0, we get positive V saturation, that is plus 13 volt. When this input voltage is less than 0, that is if this input voltage is negative, then you get minus V saturation. What is V saturation? This V saturation is the output voltage which is equal to positive VCC minus 2 volt. पॉझिटिव्ह VCC जेवढं मिळतं त्यापेक्षा थोडं 2 व्होल्ट मायनस केलं, म्हणजे 15 व्होल्ट आपण इथं दाखवलं होतं मी तुम्हाला. 15 व्होल्ट जर असेल सप्लाय व्होल्टेज तर 2 व्होल्ट मायनस केलं की किती मिळेल? 13 व्होल्ट. त्याला काय म्हणतो आपण? सॅच्युरेशन व्होल्टेज. म्हणजे ओपॅम्पचं आउटपुट त्याच्या कमाल किमतीला, ओपॅम्प गिव्ज इट्स मॅक्सिमम आउटपुट, इट रिचेस टू इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू, दॅट इज नोन ॲज सॅच्युरेशन व्हॅल्यू ऑफ आउटपुट. We denote here it as Vsat. V means voltage, ACT means saturation voltage. Got it? आता बघा, पुन्हा एकदा मी रिपीट करतो. There are 2 types of comparators, zero reference comparator and second one is reference comparator. आता झिरो रेफरन्स कंपॅरेटर काय असतो? तर झिरो रेफरन्स कंपॅरेटरमध्ये एक टर्मिनल, जनरली इन्व्हर्टिंग टर्मिनल, is connected to ground and input is given to non-inverting terminal. याचा अर्थ काय बाळांनो? हे ऑलरेडी 0 वरती आहे. आता कंपॅरिझन करायचं म्हणजे 0शी कंपेअर करायचं.
हा जेव्हा 0 असेल तेव्हाच आउटपुट 0 मिळेल. अदरवाईज काय, हे पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह सॅच्युरेशन आणि हे निगेटिव्ह असेल तर एक्झॅक्टली निगेटिव्ह सॅच्युरेशन. म्हणून आपण एक जनरल स्टेटमेंट करू शकतो, वेन Vin इज ग्रेटर दॅन 0 वी गेट आउटपुट इज इक्वल टू प्लस सॅच्युरेशन प्लस V सॅट, and when Vin is less than 0 then we get output equal to minus saturation value, while when Vin is equal to 0 then output will be naturally 0. Okay, this is your zero reference or zero crossing comparator. The second comparator is non-zero reference comparator. काही वेळेस त्याला आपण लिमिट कंपॅरेटर असं म्हणतो. नॉन झिरो मीन्स हे जे इन्व्हर्टिंग टोकाला आपण इथं डायरेक्ट ग्राउंडला जोडलेलं आहे तसं न जोडता सम रेफरन्स व्होल्टेज इज गिव्हन टू द इन्व्हर्टिंग टर्मिनल. नाऊ वी कम्पेअर दिस इनपुट व्होल्टेज विथ दिस रेफरन्स व्होल्टेज. गॉट इट. आता आपण ह्या इनपुट व्होल्टेजची तुलना कुणाशी करणार, इथं जोडलेल्या रेफरन्स व्होल्टेजशी करणार. तो जो कंपॅरेटर असेल त्याला आपण नॉन झिरो रेफरन्स कंपॅरेटर किंवा लिमिट डिटेक्टर, लिमिट कंपॅरेटर असंही म्हणतो. पहा इथं मी एक डायग्राम दाखवलेली. ही डायग्राम तुम्ही काढत चला. ही जी डायग्राम आहे याच्यामध्ये काय केलं आहे आपण, सम रेफरन्स व्होल्टेज इज गिव्हन टू द इन्व्हर्टिंग टर्मिनल and input is given as usual to the non-inverting terminal. Okay, op-amp is in naturally in open loop mode, that is there is no feedback. Okay, now suppose आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. हे रेफरन्स व्होल्टेज 2 व्होल्ट आहे. किती व्होल्ट आहे, 2 व्होल्ट. जेव्हा हे इनपुट व्होल्टेज सुद्धा 2 व्होल्ट असेल, रेफरन्स व्होल्टेज पण 2 व्होल्ट आहे, आउटपुट किती मिळेल, यस बरोबर 0 व्होल्ट. बिकॉज दोघे इनपुट कसे आहेत, इक्वल आहेत. दोन्ही सारखे असेल तर कंपॅरिझनचा काही संबंध आहे का, नाही. वेन बोथ द इनपुट्स आर सेम देन आउटपुट इज 0. ओके, आता समजा तुमचं इनपुट व्होल्टेज, नाउ सपोज दिस इनपुट व्होल्टेज इज ग्रेटर दॅन रेफरन्स व्होल्टेज. व्हॉट हॅपनिंग हिअर, नॉन इन्व्हर्टिंग व्होल्टेज बिकमिंग more than inverting voltage, therefore we get positive. Very good, we get here positive saturation voltage. जेव्हा इनपुट व्होल्टेज रेफरन्स व्होल्टेज पेक्षा जास्त असेल तेव्हा तो आउटपुटला पॉझिटिव्ह सॅच्युरेशन व्होल्टेज देतो. म्हणजे काय ते बाळांनो, जेव्हा हे दोन्ही व्होल्टेज, वेन इनपुट व्होल्टेज इज एक्झॅक्टली इक्वल टू द रेफरन्स व्होल्टेज, लक्षात घ्या, वेन इनपुट व्होल्टेज इज exactly equal to the reference voltage, there is no output. This is the boundary line when comparator changes its state. ही त्याची boundary line आहे. Now if input voltage is greater than reference voltage, it produces positive output. When if it is less than reference voltage, it will produce naturally negative output. Means when reference voltage and input voltage are same, this is the boundary line when comparator now tends to change its state. आता ही अशी वेळ असते की जेव्हा तो कंपॅरेटर काय करतो, त्याची अवस्था बदलतो. त्याची अवस्था बदलतो म्हणजे काय करतो, तो आधीचं पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह होतो, पॉझिटिव्ह असेल तर काय होतो, निगेटिव्ह होतो. येते लक्षात. आता आपण थोडंसं पुढे जाऊया. हे जे कंपॅरेटर्स आहेत आपण का शिकतोय, पुढचं जे चॅप्टर आहे टायमर 555, याच्यामध्ये आपण जेव्हा त्याची ब्लॉक डायग्राम पाहू. सेकंड चॅप्टर इज युअर इलेक्ट्रॉनिक्स टायमर. इन दॅट चॅप्टर वी विल स्टडी timer 555, and in the block diagram of timer 555 we have to discuss comparator. Therefore before discussing comparator in that chapter, I am giving some brief history of comparator in this chapter. We are using comparators. Here these comparators are of two types, zero reference comparator and non-zero reference comparator. In zero reference comparator, inverting terminal is grounded, while in non-zero reference comparator, some reference voltage is given to the inverting terminal, and we compare these two input. When input voltage is greater than reference voltage, it will produce positive output. When input voltage is less than reference voltage, then it will produce negative output.
गॉट इट? 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. कोणत्या 3 गोष्टी? जेव्हा दोन्ही इनपुट सारखे असतील तेव्हा आउटपुट 0. व्हेरी गुड. जेव्हा नॉन इन्व्हर्टिंग टोकाला लावलेलं व्होल्टेज हे इन्व्हर्टिंग टोकाला लावलेल्या व्होल्टेजपेक्षा जास्त असेल तेव्हा कोणतं आउटपुट? पॉझिटिव्ह सॅच्युरेशन. व्हेरी गुड. आणि जेव्हा जेव्हा नॉन इन्व्हर्टिंग टोकाला लावलेलं व्होल्टेज हे इन्व्हर्टिंग टोकाला लावलेल्या व्होल्टेजपेक्षा कमी असेल तेव्हा कोणतं आउटपुट? निगेटिव्ह सॅच्युरेशन. या 3 गोष्टी जर तुम्हाला कळल्या तर कम्पॅरेटर इज द सिम्पल फंडा. थोडंसं आपण आता पुढे जाऊ. हा जो कम्पॅरेटर आहे त्याच्यामध्ये बऱ्याचदा काय होतं? नॉईज ट्रिगरिंग होतं. व्हॉट इज नॉईज ट्रिगरिंग? नॉईज ट्रिगरिंग म्हणजे काय? तुम्ही तो पिक्चर पाहिला आहे 3 इडियट? त्यामध्ये त्या ग्रंथालयामध्ये काम करणाऱ्या त्या कर्मचाऱ्याकडे तो मुलगा काहीतरी भाषण टाईप करायला देतो. हे माहिती आहे ना, लक्षात येतो तो पिक्चर. आणि तेव्हा रांचो तिथं जातो, भाषण टाईप झालेलं असतं आणि रांचो त्याला सांगतो की तुम्हाला डायरेक्टरनी बोलवलं. त्यांना डायरेक्टरकडे पाठवतो आणि तो काय करतो? काहीतरी नॉईज त्याच्यामध्ये ॲड करतो. येते लक्षात? हे नॉईज ॲड झाल्यामुळे त्याचं आउटपुट चेंज होतं. काय आउटपुट होतं तुम्ही पाहिलं पिक्चरमध्ये? तसंच इथं पण कम्पॅरेटरमध्ये बऱ्याचदा होतं. समजा रेफरन्स व्होल्टेज 2 व्होल्ट आहे. हे इनपुट व्होल्टेज आधी 2 व्होल्ट आहे, पण समजा ड्यू टू सम एक्सटर्नल नॉईज इट इज 2 पॉईंट समथिंग. व्हॉट विल हॅपन? Comparator changes its state and goes to the positive saturation. This should not happen. म्हणजे असं चुकीचं ट्रिगरिंग होऊ नये. हे चुकीचं ट्रिगरिंग टाळण्यासाठी टू अवॉइड दिस रॉंग ट्रिगरिंग, नॉईज ट्रिगरिंग, वी यूज स्पेशल टाईप ऑफ कंपॅरेटर. दॅट कंपॅरेटर or that circuit is known as स्मिथ ट्रिगर. समजतंय ना? त्याला काय म्हणायचं? स्मिथ ट्रिगर. पुढच्या लेक्चरमध्ये आपण स्मिथ ट्रिगर काय असतं त्याविषयी चर्चा करू. तोपर्यंत बाय. थँक्यू.